पलूस तालुक्यातील 26 गावांमध्ये महापुराने झालेल्या नुकसानीची दखल घेत संपूर्ण पीक कर्ज माफ व्हावं यासाठी सर्वपक्षीय नेते शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. पलूस तालुक्यातील 26 गावांमध्ये महापुराने झालेल्या शेतीच्या नुकसानीची तात्काळ दखल घेत संपूर्ण पीक कर्ज माफ व्हावं यासाठी पलूसच्या तहसीलदारांना सर्वपक्षीय नेते शेतकरी यांनी निवेदन दिले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मारुती नाना चव्हाण, भाजपाचे तालुका अध्यक्ष विजय पाटील, काँग्रेसचे बी डी पाटील, संग्राम पाटील, तालुका पंचायत समितीचे सभापती दीपक मोहिते, शहाजी गुरव, धनगावचे रमेश पाटील, कृष्णदेव पाटील, सुनील भोसले, शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा, दशरथ पाटील, बाळासो मोहिते, अमणापूरचे उपसरपंच अशोक काटे, भिलवडीचे उमेश निकम यांच्यासह पूरग्रस्त शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्या सोयाबीनकडे आम्ही आता हंगामी पीक म्हणजे ज्याचा बाजारपेठेमध्ये दर 11,000 रुपये झालाय त्यात सुद्धा आमचं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. या शासनानं 2015 जी आर हे शासन शासनाचे मंत्री सांगतायत की आम्ही अजूनपर्यंत कुठलंही धोरण जाहीर केलं नाही, परंतु जे कृषीचे अशिम कुमार गुप्ता आहेत सचिव त्यांना भेटला असता त्यांनी सांगितलं की 2015 प्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत, पण त्याच्यामध्ये एक मखलाशी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलंय जे सोयाबीन असेल भुईमुग असेल याच्यासाठी 68 रुपये प्रति गुंटा म्हणजे एकरी जवळपास आपल्याला 2700 रुपये आणि उसाला प्रति गुंटा 135 रुपये म्हणजे जवळपास 5400 ते 500 रुपये ह्या शासनानं देऊन आपली क्रूर थट्टा केलेली आहे. मला या शासनाला सांगू वाटतंय की आम्ही सर्वपक्षीय आहोत त्यामुळं या गटाचा त्या गटाचा म्हणण्याचा प्रश्नच नाही, परंतु 2019 धर्तीवर ज्याप्रमाणे आमची कर्जमाफी झाली होती त्याप्रमाणे कर्जमाफी व्हावी, तसेच जे लघु उद्योजक आहेत त्या लघु उद्योजकांना मगाच आमच्या मित्रांनी मागणी केल्याप्रमाणे 4% व्याजदरावर कर्ज मिळालं पाहिजे. तसंच येणाऱ्या काळामध्ये जर शासन आमची मागणी मान्य करणार नसेल आणि जर ऐकणार नसेल तर या 24 गावातील लोक बायका पोरासह सांगितल्याप्रमाणे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. कारण SBN मराठीसाठी संदीप नजरे पलूस.